नमस्कार प्रुडंटान तुमकां सगळ्यांक येवकार 54 भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव चालू आसा आणि विविध प्रकारचे स्क्रीनिंग हांगा आमकां पळोवपाक मेळटा। विविध प्रकारचे सेक्शन मास्टर क्लास प्रेस कॉन्फरन्स आमी कवर करता। बट गोवन फिल्म सेक्शनातले जे डिरेक्टर आसा त्यांच्या वांगडाय आमी भासाभास करतले। यशोदा हो चित्रपट या वर्सा गोवन फिल्म सेक्शनान सिलेक्ट जाल्लो आसा आणि त्याच्या संदर्भात बातचीत करपा खातीर आमच्या वांगडा आसात प्रवीण चौगुले, यशोदा या चित्रपटाचे दिग्दर्शक। सर तुमचं खूप खूप स्वागत प्रुडंट मीडियामध्ये, इफीमध्ये आणि गोव्यामध्ये। धन्यवाद। सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कसं फील करताय की आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव ज्याच्यात सिलेक्शन होणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट असते। इफीमध्ये तुम्ही रेड कार्पेट झालं, आज चित्रपटाचं स्क्रीनिंग देखील झालं, कशी भावना आहे, काय फील करताय? खरं सांगायचं म्हणलं तर फार मेस्मरायझिंग आहे हे सगळं। फार अनपेक्षित होतं या सगळ्या गोष्टी की की कित्येक फेस्टिवल्स होतात, बरोबर, पण भारत सरकारतर्फे आयोजित केला जाणारा एकमेव हा इफी हा फेस्टिवल जो आहे, इथे आपल्या लघुपटाची, चित्रपटाची, आपल्या कामाची वर्णी लागणं फार मोठी पर्वणी आहे। आणि ते सौभाग्य मला आणि माझ्या टीमला, यशोदा या फिल्मला या 54व्या आंतरराष्ट्रीय महोत्सवामध्ये संधी मिळाली, त्याबद्दल खूप खूप म्हणजे खूपच आनंद आहे। मी ते वर्णनच करू शकत नाही, अशातला भाग आहे। सर पहिल्यांदा पहिली गोष्ट म्हणजे यशोदा हा चित्रपटाच्या निर्मितीकडे आपण येऊया की ही यशोदाची स्टोरी तुम्हाला कशी सुचली, कशा प्रकारे ही गोष्ट तुम्हाला सुचली आणि प्री प्रोडक्शन कशा पद्धतीने तुम्ही पार पाडली? आता यशोदा ही मूळ कथा जी आहे ही माधुरी आशिरकडे, ज्या नागपूर स्थित आहेत, महाराष्ट्रातल्या एक सुप्रसिद्ध लेखिका आहेत प्लस संगीतकार पण आहेत। त्यांच्यासोबत आमची थोडी चर्चा सुरू होती 1-2 वर्षापूर्वी, तर त्यावेळेस मग त्यांची एक कथासंग्रह आहे। त्या कथासंग्रहामध्ये एक लघुकथा आहे, त्या लघुकथेचं नाव आहे ईश्वरी। पण अर्थात ती कथा आहे, पुस्तकामध्ये आहे, म्हणजे माध्यम वेगळं आहे। आणि मग माधुरी मॅडमने सांगितलं की आपण याच्यावर एक चित्रपट किंवा लघुपट करूयात। मग तेव्हा ही आमची सगळी सुरुवात झाली। मी अवांतर वाचन केलं त्या कथेचं, कारण आता लेखन या माध्यमातून दृश्य माध्यमामध्ये आणायचं आहे, एक त्याच्यावर चित्रपट करायचा आहे, लघुपट करायचा आहे। मग त्यासाठी मननचिंतन केलं, अभ्यास केला की काय करता येईल, कशा पद्धतीनं करता येईल। आता यामध्ये माधुरी मॅडमची एक इच्छा होती की रावी किशोर हिने आपल्या लघुपटामध्ये भूमिका करावी, प्रमुख भूमिका जी आहे। पण मग आता रावी वेगवेगळ्या कामांमध्ये व्यस्त असल्या कारणामुळे तिने फक्त एक अट घातली की जर तुम्ही गोव्यात जर येऊ शकलात तर चांगलं होऊ शकेल, मी इथे तुम्हाला वेळ देऊ शकेल, कारण ती तिची व्यस्तता आणि बाकीच्या काही गोष्टी। तसंही इथे येऊन या मातीत काम करण्याची इच्छा ही आधीपासूनच होती। आता रश्मी जी आहे, या लघुपटाची निर्माती जी आहे, प्रोड्युसर जे आहे, तर तिचं असं म्हणणं आहे, म्हणजे रावीचं तर म्हणणं झालंच, पण मग ठीक आहे, रावी म्हणते ते बरोबरच आहे, पण माझी अशी इच्छा आहे की आपण इथेच काम करायचं। कारण गोव्यातील चित्रपट व्यवसाय जो आहे, लघुपट व्यवसाय जो आहे, इथले कलाकार, इथले तंत्रज्ञ जे आहेत, हे कधी वृद्धिंगत होणार, तर त्यांना जास्तीत जास्त प्रकारे मोठ्या पद्धतीनं प्लॅटफॉर्म मिळू द्यावा। हे काम आपण जर करू शकलो तर खूप चांगलं होईल। मग ह्या 2-3 गोष्टींमुळे मग गोव्यामध्ये येऊन काम करणं की भाषा ही, चित्रपटाची भाषा, चित्र हीच भाषा आहे बेसिकली। मी मराठी आहे, कुठली भाषा नसते, एक स्वतंत्र माध्यम आहे। बरोबर। तर टेक्निकल गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी फिल्म या गोष्टीसाठी मुंबई पुण्यावरतून लाईट्सपासून सगळं साहित्य आणावं लागतं। ह्या चित्रपटासाठी कुठल्या गोष्टी आणल्या गेल्या होत्या का, किंवा कोणत्या गोष्टी गोव्यातच तुम्हाला उपलब्ध झाल्या? कारण ती एक खूप मोठी गोष्ट आहे की बऱ्यापैकी इथली सिनेमाची इंडस्ट्री आहे ती उभरायला लागली आहे, वर येते। काय सांगाल त्या सिनेमामध्ये? आता याच्यामध्ये ज्यावेळेस गोव्यामध्ये काम करायचं ठरलं तर त्यावेळेस मी एकटा इथे पहिल्यांदा आलो की म्हटलं इथे करता येणार आहे की नाही ते सगळं पाहूयात। जर काही अडचण निर्माण होत असेल तर त्याच्यावर मात करून आपल्याला कशा पद्धतीनं काम करता येईल, उपलब्धता ज्या नाही आहेत त्या कशा उपलब्ध करून घेता येतील। कारण इथून कोल्हापूर जवळ आहे, पुण्यातून आणता येत आहे, मुंबईतून आणता येत आहे, मुख्य इंडस्ट्री सगळी तिकडे बसलेली आहे, पण मग इथे काय उपलब्ध होणार आहे, कशा पद्धतीनं उपलब्ध होणार आहे। बरं, गेली बरीच वर्ष झालं काम करतोय, त्याच्यामुळे खाचखळगे जे आहे त्या सगळ्या पद्धतीने माहिती आहे की काय केल्याने काय करता येईल। पुन्हा आपल्याकडे एक भारतीय जनमानसामध्ये किंवा सगळ्यांमध्ये सर्व परिचित आणि माहिती आहे त्याला जुगाड, की माझ्याकडे ट्रॉली नाही आहे, जो नाटकामध्ये आपल्याला जास्त करून पाहायला मिळतो। बरोबर। मी समजा आता मला ट्रॅक ट्रॉली इथे लावता येणार नाही, किंवा करता येणार नाही, एक्सपेन्सिव्ह आहे, लघुपट आहे, बजेट जाणार आहे वगैरे, तर मग मी व्हीलचेअरचा कशा पद्धतीनं वापर करू शकेन,
बेसिक गोष्टी आहेत ना या. कारण तुम्हाला माध्यमातून जे दाखवायचं आहे, दृश्य माध्यमातून जे दाखवायचं आहे की हा तो ते आउटपुट दिसायला पाहिजे. ते कसं शूट केलं दॅट डझंट मॅटर. तर मग इथे येऊन मी ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला. गोवा स्टेटमध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये फिरलो की हां की कथेला साजेशी लोकेशन्स कुठे उपलब्ध होणार आहेत, कशा पद्धतीनं उपलब्ध होणार आहेत, ते सगळं पाहून प्रॉपर सगळं प्री प्रोडक्शनचं काम करून त्याच्यानंतर मग आमचे DOP, लाईट अरेंजमेंट, आर्ट डिरेक्टर यांना बोलवून घेतलं. ते सगळं फिक्स फायनल केलं. त्याच्या अगेन्स्ट मग स्क्रीन प्ले लिहिलं आणि स्क्रीन प्ले लिहून मग पुढे सगळी कामाची सुरुवात करून प्रोडक्शन केलं. सर, गोव्यातील कलाकार जे आहेत हे यांना चांगला भक्कम असा नाटकाचा पाया आहे. रावी किशोरपासून ते शेवटच्या कलाकारापर्यंत सगळे नाटकामध्ये रुळलेले आणि कसलेले कलाकार आहेत नाटकातले. काय अनुभव होता गोव्यातील कलाकारांबरोबर काम करण्याचा? आता याच्यामध्ये गंमत अशी होती की आता रावीपासूनच आपण सुरू, रावी आहे, किशोर नाईक गावकर सर आहेत, सोबिता आहे. मुळात हे इथे कसलेले अभिनेते आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपापल्या क्षेत्रांमध्ये मोठी नावं आहेत. पण त्यांच्यासोबत काम करत असताना मला चुकूनही हे जाणवलं नाही. मी किशोर सर माझ्यापेक्षा वयाने अनुभवाने सगळ्यात मोठे असून देखील टीममध्ये पण ते मला सर म्हणत होते. ते मलाच कसं तरी वाटत होतं की नाही सर तुम्ही असं एकेरी नावाने बोला. पण नाही, एवढे हंबल, एवढे डाऊन टू अर्थ. मी अगदी रावी आहे, किशोर सर आहेत, सोबिता आहे, चेतना नाईक, अंकिता सावंत आहे, आपलं श्रीपाद प्रभुदेसाई आहे. त्यात मग ती छोटी मुलगी जी आहे तिने तर शूटिंग फारच छान पद्धतीनं एन्जॉय केलं. तर आता तिची आई जी आहे तिने पण एक छोटी भूमिका केली आहे, नेहा चोक्सी. तर तीही इथूनच रेपटरीमधूनच ती पासआउट आहे. पण या सगळ्यांसोबत आणि यावेळी तंत्रज्ञ म्हणून पण जे कोणी सगळे उपलब्ध झाले होते तर त्यांच्याकडनं तसं बरं आहे की मी नो फिल्मी जे अपेक्षित आहे आपण तेच काम करूयात. कारण सगळ्यांना 100% योगदान देऊन 100% आपल्याला आउटपुट पण द्यायचं आहे हे सगळ्यांना माहिती होतं. तो हा छान अनुभव होता. सर, खरं तर हीच एक त्यांचं या व्यक्तींचं मोठेपण असतं की ते एकदम डाऊन टू अर्थ राहून आपल्या जे कलाकार असतात, सहकलाकार असतात त्यांच्याबरोबर ते मिळून घेत काम करतात. महत्त्वाचा प्रश्न, इफी सारखा महोत्सव गोव्यात होणं किंवा या महोत्सवामध्ये तुमच्यासारखे दिग्दर्शक आणि नवीन वर येणारे दिग्दर्शक कलाकार यांचा चित्रपट इथे निवडून येणं ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक सामान्य पब्लिक म्हणून इफी अनुभवणं. काय वर्गीकरण कराल किंवा कशा पद्धतीनं स्वतःला ॲज अन ॲक्टर म्हणून, डिरेक्टर म्हणून आणि एक चित्रपटाचा चाहता म्हणून कसं ग्रो करणारं इफी आहे? हां, आता इफीच्या माध्यमातून मी नव्याने माझा चित्रपट बघितला. इफीमध्ये पहिल्यांदाच मी चित्रपट बघितला इफीमध्ये वेगळ्या माध्यमातून. कोणतं साल होतं ते? नाही, माझी फिल्म जी आहे, हां, मी माझी फिल्म बघितली इफीमध्ये. ती पाहताना मी तुम्ही आला नव्हता आणि इफी अटेंड केलेला आहे. पण मग गेल्या काही वर्षांमध्ये ठरवलं होतं की ज्यावेळेस स्वतःची फिल्म असेल इफीमध्ये त्यावेळेस आपण इफी अटेंड करू असं एक ठरवलेलं होतं. तुमचं स्वप्न देखील पूर्ण झालं? नक्कीच. हां, तसं 100% नाही म्हणता येणार. हां, इफीत आलो आहे 100%पेक्षा जास्तच आहे. पण हा फिल्म मी नव्याने बघितल्यानंतर की नाही, अरे माझ्यामध्ये खूप अजून उणिवा आहेत. तांत्रिक दृष्टिकोनातनं बऱ्याच उणिवा आहेत, त्या आपल्याला भरून काढणं गरजेचं आहे. तर आणखी वृद्धिंगत होता येईल, आणखी चांगल्यातलं चांगलं आउटपुट देता येईल, चांगल्या फिल्म्स करता येतील. हां, अर्थात ते इफीने ठरवायचं आहे की पुन्हा माझ्या फिल्म्स घ्यायच्या नाही घ्यायच्या. पण आता या सगळ्या याच्यामध्ये लेखिका ज्या आहेत माधुरी आशिरगडे, त्यांनीच संगीत पण दिलेलं आहे. या व्यतिरिक्त आपले गोवन सगळे कलाकार, गोमंतकीय कलाकार जे आहेत, त्या व्यतिरिक्त तंत्रज्ञ जे आहेत, या सगळ्यांच्या योगदानामुळे प्लस परत इथे ज्या ज्या ठिकाणी लोकेशन्सवर काम केलेलं आहे, हे मॅक्झिमम फिल्म शूट जी केली आहे फोंड्यामध्ये केलेली आहे. तर फोंड्यामध्ये शूट करत असताना तिथे वडापावच्या गाडीवाल्यापासून रस्त्यावर असणारी लोकं, मार्केटमधली लोकं, सगळ्यांनी जे काही कोऑपरेट केलं मला, कॅमेरामनला आणि सगळ्या टीमला, मी कुणी कुठेही तसोवर कुठेही आक्षेप घेतला नाही की हे काय करतात, ते काय करताय. नाही, उलट ते की हा करा, हे योग्य आहे का, हे असं चांगलं दिसणार आहे का, आम्ही काही बदलू का, टोपली इकडे सरकवते, एवढं कोऑपरेट केल्यानंतर मी बहुतेक या सगळ्यांची ती साथ सोबत संगत आशीर्वाद ते सगळे लाभले. म्हणून यावर्षी फिल्म इफीमध्ये आहे. सर, चित्रपट निर्मितीच्या पाठीमागे खूप मोठं अर्थकारण आहे. सिनेमा सगळ्यात महागडी कला आहे असं देखील आपण म्हणू शकतो. कसं पाहता या अर्थकारणाकडे की बाबा
आपल्याकडे जर प्रोडक्शनसाठी पैसा जर कमी असेल तर आपल्याला जुगाड करावा लागतो आणि तेच जर पैसे खूप असतील तर आपण काही मग VFXच्या माध्यमातून किंवा आणखी इक्विपमेंट्स मागून आपण खूप चांगल्या पद्धतीने शूट करू शकतो. शेवटचा प्रश्न अर्थकारणाच्या संदर्भात. अच्छा, आता सुरुवात तर करेन मी यशोदाच्याच माध्यमातून की यशोदाला रश्मीने जो काही सपोर्ट केला आणि रश्मीसोबत मग इतर काही सहनिर्मात्या ज्या काही जोडल्या गेल्या, अर्थात त्या सगळ्याच महिला, पण मग त्यांनी सगळ्यांनी की अरे हां एक चांगली कथा आहे आणि आपल्याला एक चांगलं काहीतरी काम करायचं आहे. अर्थात यशोदा या कथेमधून एक संदेश पण दिला जातो आहे. पण मग यांची निर्माता म्हणून, सहनिर्मात्या म्हणून मी जवळून ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की हां ते की त्यांनी कशा पद्धतीनं ते सगळं जमा केलेलं आहे. पण अर्थात मग त्यांचा हेतू जो आहे की आधी आपण एक करून पाहूया. एक प्रयोग आहे शेवटी, लघुपट म्हणजे प्रयोग आहे, जसं प्रायोगिक नाटक आहे आणि तो प्रयोग जर आपला यश मिळवत असेल, अर्थात इथे सिलेक्ट व्हावी ही प्रत्येकाची इच्छा असते. इफीमध्ये फिल्म सिलेक्ट व्हावी ही इच्छाच आहे, पण होईल नाही हा कर्मधर्म संयोगाचा भाग आहे. तर आता इथे फिल्म सिलेक्ट झाल्यानंतर त्यांच्यामध्ये पण नक्कीच बदल होणार. या व्यतिरिक्त ज्यांनी ह्या फिल्मला सपोर्ट केला आहे, जे आता नंतर पाहतील तेही या सगळ्या गोष्टींचा विचार करतील की हो एक दर्जा लघुपटाच्या अनुषंगाने जर एवढ्या दर्जेदार फिल्म जर इथे येतात, फक्त यशोदा नाही, गोवन फिल्म सेक्शनमध्ये 7 फिल्म ज्या काही सिलेक्ट झालेल्या आहेत, प्रीमियर कॅटेगरी, नॉन प्रीमियर कॅटेगरी, तर प्रत्येक फिल्म बघितल्यानंतर की हो अरे गोवन कल्चर आहे, गोव्यातही कलाकार तंत्रज्ञ आहेत आणि इथूनही निर्माते घडू शकतात, येऊ शकतात. तर याने एक चांगली क्रांती होईल असं माझं स्पष्ट मत आहे की चांगल्यातल्या चांगल्या दर्जेदार कथांसाठी चांगले निर्माते येतील. त्यांनी यावं असंही मी त्यांना आवाहन करेन. दर्जेदार चित्रपट घडवावे अशी माझी इच्छा आणि अपेक्षा. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही चित्रपट निर्मितीच्या प्रक्रियेसंदर्भातला सगळा अनुभव आम्हाला सांगितलात आणि गोंयकारांक हा अनुभव नक्कीच आवडटलो आणि गोंयची चित्रपट कला ही आणि वयर सरतली. खूप खूप धन्यवाद आणि तुमका भविष्यातल्या चित्रपटा खातीर तुमका खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.